बनवायचा ते मी आज दाखवणार आहे। चला तर मग आता लागणारे साहित्य पाहू। येथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून। हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, राई घेतलेले आहे आणि जिरे घेतलेले आहे। आणि मी वाटण करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि बटाटे घेतलेले आहेत चिरून मी, आणि गरम मसाले घेतलेले आहेत आणि 2 उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी वाटण करण्यासाठी, आणि 1 खोबरं चिरून घेतलेलं आहे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे आणि ह्या पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि हे 2 बारीक चिरलेले कांदे घेतले। चला तर मग आता चिकनचा रस्सा बनवायला सुरुवात करूया। येथे मी एक कढई घेतलेली आहे। आता मी गॅस पेटवते। कढई आपल्याला चांगली तापवून द्यायची आहे। आता आपली कढई चांगली तापलेली आहे। आता मी यामध्ये 4 पाल्या तेल ओतते। तेल आपल्याला चांगलं तापवून द्यायचं आहे। आता आपला तेल चांगला तापलेला आहे। आता मी यामध्ये थोडीशी राई टाकत आहे। आता मी यामध्ये थोडंसं जिरं टाकते। त्यानंतर मी हे गरम मसाले टाकते। त्यानंतर मी हे बारीक चिरलेले कांदे टाकते। आणि हे बारीक ठेचलेले लसूण टाकते। आपल्याला कांदा चांगला सोनेरी रंगापर्यंत शिजवून घ्यायचा आहे। आता आपला कांदा चांगला सोनेरी रंगाचा झालेला आहे आणि शिजलेला आहे देखील। आता आपण यामध्ये थोडंसं हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला टाकूया, 1 चमचा तिखट मसाला टाकूया आणि हे तेलामध्ये मिक्स करून घेऊया। आता आपण यामध्ये हे चिकन टाकणार आहोत। आता आपण यामध्ये हे बटाटे टाकूया। आता हे मिक्स करूया। तेलामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे। मसाला लागून द्यायचा आहे चिकनला आणि बटाट्यांना। आता आपले हे मिक्सन झालेलं आहे। आता आपण वाफेवर शिजवायला ठेवूया। येथे मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये पाणी ओतलेलं आहे थोडंसं, जेणेकरून आपलं चिकन खालना करपणार नाही आणि आपल्याला चिकनला 2-2 मिनिटांनी घाटलत राहायचं आहे, जेणेकरून तो खाली करपणार नाही। आता आपली 2 मिनिटे झालेली आहेत। आता आपण बघूया आपल्या चिकनला तेल सुटेपर्यंत आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। दोन 2 मिनिटांनी आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली करपणार नाही। चिकन आपला शिजेपर्यंत तेलामध्ये आपण तोपर्यंत वाटण काढूया। आता आपण वाटण काढूया। वाटण काढण्यासाठी आपण हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये। नॉर्मल थोडंसं तेल टाकायचं आहे तव्यामध्ये। तवा तापून द्यायचा आहे। तेल आपलं चांगलं तापलेलं आहे। आता आपण यामध्ये हे लसूण टाकूया। गॅस आपल्याला मीडियम मध्ये ठेवून भाजायचा आहे। आता हे उभे चिरलेले कांदे टाकूया। आणि मग आता आपण हे खोबरं टाकूया। हे वाटण
वाटण्याचे जे साहित्य आहे ना ते भाजून घेतल्याने एकदम चविष्ट लागतं रस्सा. अशा प्रकारे आपले कांदे, खोबरा आणि लसूण चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मित्रांनो, हा खोबरा, लसूण आणि कांदा थंड झालेला आहे. आता माझी आई तुम्हाला वाटण काढून दाखवणार आहे. त्यामध्ये या 4 मिरच्या टाकत आहे. तुकडे करून टाकायचे आहेत आपल्याला. आणि मग हे आलं टाकायचं आहे. आणि मग ही कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करायचं आहे. मित्रांनो, आता आपलं वाटण काढून झालेलं आहे. आता आपण आपलं चिकन बघूया तेलामध्ये शिजलाय काय. आपल्या चिकनला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये हे टोमॅटो टाकूया. टोमॅटो आपल्याला मिक्स करायचे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपला चिकन तेलामध्ये चांगला शिजलेला आहे. आता आपण यामध्ये वाटण टाकूया. आपल्याला वाटण चिकन मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकायचं आहे. फ्लेम आहे ना ती मीडियमच ठेवायची आपल्याला, गॅसची फ्लेम, जेणेकरून खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता आपण हे पाणी घालूया यामध्ये आणि त्यामध्ये अजून तुम्हाला पाहिजे तर अजून पाणी टाकू शकता. आता आपण रस्सा कड येण्यासाठी ठेवूया. आता आपल्या रश्याला चांगला कड आलेला आहे. आता मी यामध्ये पाऊण चमचा मीठ टाकते. मीठ कालवणामध्ये एकत्रित करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्या रश्याला चांगला कड येऊन द्यायचा आहे. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत कड येण्यासाठी आणि मग 5 मिनिटांनी आपण हे गॅस बंद करणार आहोत. मित्रांनो, आता आपली 5 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया आपला रस्सा चांगला शिजलेला आहे का. आपल्या रश्याला चांगल्या प्रकारे कड आलेला आहे. वा, किती छान वास येतो यामध्ये. झणझणीत असा आपला चिकन रस्सा रेडी झालेला आहे. आता मी या रस्स्याच्या वरनं थोडीशी कोथिंबीर टाकते. मित्रांनो, अशा प्रकारे आपला चिकन रस्सा रेडी झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा.